Hello, dear students. Today we are going to learn and understand the question and answers of chapter number 2, The Living World from 6th Standard Science. टेक्स्टबुकमध्ये पेज नंबर 17 वर हा एक्सरसाइज दिलेला आहे. या एक्सरसाइज मधील क्वेश्चन्सचे आन्सर्स आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर फर्स्ट क्वेश्चन आहे राईट द आन्सर्स टू द फॉलोइंग क्वेश्चन्स इन युअर ओन वर्ड्स. फर्स्ट आहे व्हॉट आर द डिफरन्सेस बिटवीन प्लांट्स अँड ॲनिमल्स. प्लांट्स आणि ॲनिमल्समध्ये काय फरक आहे ते आपल्याला सांगायला सांगितलेले आहे. प्लांट्स प्रिपेअर देअर ओन फूड विथ द हेल्प ऑफ सनलाईट अँड क्लोरोफिल. सनलाईट आणि क्लोरोफिलच्या मदतीने प्लांट्स स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. हेन्स दे आर कॉल्ड ऑटोट्राफ्स. आणि त्यामुळेच प्लांट्सला काय म्हटले जाते? ऑटोट्राफ्स म्हणजेच स्वयंपोषी. ॲनिमल्स कॅन नॉट प्रिपेअर देअर ओन फूड. ॲनिमल्स स्वतःचे अन्न स्वतः तयार करत नाहीत. ते अन्नाच्या शोधात बाहेर भटकंती करतात आणि काय खातात? दे ऑब्टेन फूड फ्रॉम प्लांट्स ऑर अदर ॲनिमल्स. प्लांट्सकडून ते फूड मिळवतात किंवा इतर छोट्या छोट्या ॲनिमल्सला हंट करून ते खात असतात. हेन्स दे आर कॉल्ड हेटेरोट्राफ्स. आणि त्यामुळे त्यांना हेटेरोट्राफ्स असे म्हटले जाते, म्हणजेच परपोषी. Plants show some movements but they cannot change their place on their own. Plants काही हालचाली दाखवतात पण स्वतःची स्वतः त्या प्लांट्स जागा बदलू शकत नाहीत. तुम्ही पाहिलंय का? तुम्ही अंगणात लावलेलं एखादं रोपटं आज तुम्ही एका ठिकाणी लावलं होतं आणि उद्या दुसऱ्या ठिकाणी चालत चालत गेलेलं आहे? नाही. ओके नाही. ते मुवमेंट्स दाखवतात. कशा प्रकारच्या मुवमेंट्स दाखवतात? जर तुम्ही खिडकीमध्ये एखाद्या कुंडीमध्ये प्लांट लावला असेल तर ते सनलाईटच्या दिशेने ग्रो होतं. तसेच तुम्ही एखादा वेल क्रीपर जर लावला असेल तर ते ज्या ठिकाणी त्याला आधार मिळतो त्या ठिकाणी ते त्या दिशेने ते वाढत असते. म्हणजे प्लांट्स मूव्हमेंट शो करतात पण स्वतःची जागा ते काही बदलत नाहीत स्वतः. ॲनिमल्स शो व्हेरियस मुवमेंट्स अँड चेंज देअर प्लेस ऑन देअर ओन व्हील. आणि ॲनिमल्स स्वतःच्या मर्जीने जागा बदलू शकतात. प्लांट्स शो ग्रोथ टिल दे आर अलाइव्ह. जोपर्यंत प्लांट्स जिवंत आहेत तोपर्यंत ते वाढत असतात. द ग्रोथ डज नॉट स्टॉप इन बिटवीन. आणि मध्येच त्यांची ग्रोथ थांबत नाही. ते जोपर्यंत जिवंत असतात तोपर्यंत त्यांची ग्रोथ ही होत असते, ते वाढत असतात. ॲनिमल्स शो ग्रोथ ओनली टिल अ स्पेसिफिक पिरियड. पण ॲनिमल्सची ग्रोथ ही स्पेसिफिक पिरियडपर्यंतच होत असते, त्यानंतरनं ते वाढत नाहीत. Plants have chlorophyll and they can perform photosynthesis. प्लांट्सकडे क्लोरोफिल असते आणि फोटोसिंथेसिस परफॉर्म करतात ते. ॲनिमल्स डू नॉट हॅव क्लोरोफिल दस दे कॅन नॉट परफॉर्म फोटोसिंथेसिस. Plants use minute pores situated on their leaves and stem for respiration. Respiration म्हणजे श्वसनक्रिया, ब्रीथ इन ब्रीथ आउट करणे. प्लांट्सच्या लिव्समध्ये आणि स्टेम्समध्ये छोटे छोटे पोर्स असतात ज्याच्या थ्रू ते ब्रीथ इन आणि ब्रीथ आउट करत असतात. ॲनिमल्स हॅव रेस्पिरेटरी ऑर्गन्स फॉर रेस्पिरेशन. ॲनिमल्सकडे रेस्पिरेटरी ऑर्गन्स असतात ब्रीथ इन ब्रीथ आउट करण्यासाठी. प्लांट्स डू नॉट हॅव स्पेशलाइज्ड एक्सक्रीटरी ऑर्गन्स. दे थ्रो आउट अनवॉन्टेड वेस्ट थ्रू लीव्स ऑर बार्क. आपल्या बॉडीमध्ये जे अनवॉन्टेड वेस्ट असतं ते वेस्ट कशा प्रकारे आपण बॉडीच्या बाहेर टाकतो? आपल्याकडे एक्सक्रीटरी ऑर्गन्स असतात ज्याच्या थ्रू आपण अनवॉन्टेड वेस्ट जे आहे आपल्या बॉडीमध्ये ते आपण बाहेर टाकत असतो. तर प्लांट्स कसे थ्रो करतात अनवॉन्टेड जे वेस्ट आहे त्यांच्या बॉडीमध्ये? ते कसे थ्रो करतात? दे थ्रो आउट अनवॉन्टेड वेस्ट थ्रू लीव्स ऑर बार्क. लीव्स आणि बार्क थ्रू ते अनवॉन्टेड वेस्ट जे आहे ते बाहेर टाकत असतात. ॲनिमल्स हॅव एक्सक्रेटरी ऑर्गन्स फॉर एक्सक्रेशन. आणि ॲनिमल्सकडे हे ऑर्गन्स असतात त्याच्या थ्रू ते बॉडीमध्ये जे अनवॉन्टेड वेस्ट आहे ते बाहेर टाकत असतात. प्लांट्स रिप्रोड्यूस विथ द हेल्प ऑफ सीड्स, स्टेम ऑर लीव्स. प्लांट्स कसे रिप्रोड्यूस करतात? तर सीड्स, स्टेम आणि लीव्स थ्रू. Animals reproduce either by laying eggs or by giving birth to young ones. Let's see next question. What are the similarities between plants and animals? आता आपण फरक पाहिले. आता साम्य काय आहे प्लांट्स आणि ॲनिमल्समध्ये ते पाहूयात.
Plants and animals are both living things. Most of the characteristics of living things are seen in both of them. प्लांट्स आणि ॲनिमल्स हे दोन्हीही लिव्हिंग थिंग्स आहेत. कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजेच वैशिष्ट्य, दोघांची वैशिष्ट्य ही सारखीच आहेत, बऱ्यापैकी सारखी आहेत. ग्रोथ, रेस्पिरेशन, एक्सक्रीशन, रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली अँड रिप्रोडक्शन आर द कॉमन कॅरेक्टरिस्टिक्स इन बोथ ऑफ देम. आणि हे जे कॅरेक्टरिस्टिक्स इथे सांगितलेले आहेत, ग्रोथ, रेस्पिरेशन, एक्सक्रीशन, रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली अँड रिप्रोडक्शन, हे कॉमन कॅरेक्टरिस्टिक्स आहेत प्लांट्सचे आणि ॲनिमल्सचे. प्लांट बॉडी इज ऑल्सो मेड सेल्स जस्ट लाईक दॅट ऑफ द ॲनिमल बॉडी. ज्या प्रकारे ॲनिमलची बॉडी सेल्सनी बनलेली असते त्याच प्रकारे प्लांटची बॉडी सुद्धा सेल्सनी बनलेली असते. दस बोथ हॅव सेल्युलर स्ट्रक्चर. दोघांचेही स्ट्रक्चर हे सेल्युलर आहे. Animals and plants both need water and nutrients for survival. जगण्यासाठी ॲनिमल्स आणि प्लांट्स या दोघांना वॉटर आणि न्यूट्रिशनची गरज असते. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. इन व्हॉट वेज आर प्लांट्स अँड ॲनिमल्स युजफुल टू अस. प्लांट्स आणि ॲनिमल्स आपल्याला कशी युजफुल आहेत ते आपल्याला सांगायचे आहे. किंवा अशाही प्रकारे क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, हाऊ इज द प्लांट किंगडम युजफुल टू अस. We use plant materials in most of our daily routine. Plants provide us with food in the form of grains, fruits, vegetables. आपल्याला grains, fruits, vegetables कुठून मिळतात? Plants कडून. Some plants like Vasaka, Hirda, Baheda, asparagus are of medicinal importance which we use as home remedies for minor illness. जेव्हा आपण थोडेसे आजारी पडतो तेव्हा आपण होम रेमेडीज करत असतो आणि त्या होम रेमेडीजमध्ये आपण वसाका, हिरडा, बहेडा, ॲस्पॅरगस म्हणजे शतावरी यांसारख्या वनस्पतींचा वापर करतो. का? कारण यांमध्ये मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत की ज्यामुळे आपण घरच्या घरी होम रेमेडीज करून बरे होऊ शकतो. Some plants are used for industrial purposes. काही प्लांट्सचा यूज इंडस्ट्रियल पर्पजेससाठी केला जातो. Plants provide us with timber and wood which are used in making furniture and houses. फर्निचर आणि हाऊसेस बनवण्यासाठी आपण वूडचा यूज करत असतो, लाकूड वापरत असतो. मग त्यासाठी कुठून येतं लाकूड? तर प्लांट्सकडून. प्लांट्स लाईक कॉटन अँड ज्यूट प्रोव्हाइड अस विथ फायबर. कॉटन आणि ज्यूटपासून आपल्याला फायबर्स मिळतात, त्यापासून कापड तयार होते, कापडापासून कपडे तयार होतात. इन दिस वे ऑल द बेसिक नीड्स ऑफ मॅन, फॉर एक्झाम्पल फूड, शेल्टर अँड क्लोदिंग आर फुलफिल्ड बाय प्लांट्स. हाऊ इज द ॲनिमल किंगडम युजफुल टू अस. ॲनिमल किंगडम कशा प्रकारे आपल्याला युजफुल आहे? सो आन्सर सांगायचे आहे. Domesticated animals are useful to us in many ways. Animals provide us with food in the form of milk, meat, eggs, etc. Animals कडून आपल्याला काय काय मिळत असतं? तर मिल्क मिळतं, कॅमल मिल्क देतं, काव, बफेलो, गोट मिल्क देत असतात. मीठ आपल्याला मिळतं, एग्ज मिळतात. The occupations like poultry, dairy, fishery are dependent on animals. हे जे ऑक्युपेशन्स आहेत, व्यवसाय आहेत, कोणते? पोल्ट्री, डेअरी, फिशरी. फिशरी म्हणजे मासेमारी, पोल्ट्री म्हणजे कोंबडी पालन, डेअरी म्हणजे जिथे दुधाचे प्रोडक्ट्स विकले जातात. मग हे जे ऑक्युपेशन्स आहेत ते कशावर डिपेंड आहेत? तर ॲनिमल्सवर डिपेंड आहेत. ॲनिमल्स लाईक ऑक्सेन, हॉर्स अँड कॅमेल आर युज्ड फॉर ट्रान्सपोर्टेशन. वाहतुकीसाठी ऑक्सेन, हॉर्स, कॅमल यांसारख्या ॲनिमल्सचा यूज केला जातो. अर्थवर्म हेल्प्स इन डिकम्पोजिशन ऑफ वेस्ट्स अँड मेक्स द सॉईल फर्टाईल. अर्थवर्म म्हणजे गांडूळ. गांडूळ शेतकऱ्यांचा मित्रच म्हणायला हवं, कारण शेतकरी गांडूळ खत वापरत असतात शेतामध्ये. त्यामुळे काय होते? माती सुपीक होते. फर्टाईल म्हणजे सुपीक. इट इज दस अ फ्रेंड ऑफ द फार्मर. सम इन्सेक्ट्स लाईक honeybee, लॅक इन्सेक्ट, सिल्क मॉथ आर युजफुल टू मॅनकाइंड. त्याचप्रकारे काही इन्सेक्ट्स आहेत ते सुद्धा आपल्याला युजफुल आहेत, जसे की हनीबी आपल्याला हनी देत असते. तसेच लॅक इन्सेक्ट, सिल्क वर्म माहीत आहे तुम्हाला, सिल्क वर्मपासून आपल्याला सिल्क मिळत असतं. तर कशा कशा प्रकारे हे ॲनिमल्स आपल्याला युजफुल आहेत ते आपण पाहिले. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. व्हॉट मेक्स लिव्हिंग थिंग्स डिफरंट
फ्रॉम नॉन लिव्हिंग थिंग्स. लिव्हिंग थिंग्स हे नॉन लिव्हिंग थिंग्सपेक्षा वेगळे कसे आहेत? In living things, we can see growth, feeding, respiration, excretion, responsiveness to stimuli, movement and reproduction. लिव्हिंग थिंग्समध्ये आपल्याला काय काय प्रॉपर्टीज पाहायला मिळतात? ग्रोथ म्हणजे वाढ, फिडिंग म्हणजे जेवण करत असतात लिव्हिंग थिंग, रेस्पिरेशन म्हणजे श्वसन, एक्सक्रीशन म्हणजे अनवॉन्टेड जे सबस्टन्सेस आहेत आपल्या बॉडीमध्ये अनवॉन्टेड वेस्ट ते बाहेर टाकणे, उत्सर्जन करणे, रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली म्हणजे चेतना क्षमता, मूवमेंट म्हणजे हालचाल, रिप्रोडक्शन म्हणजे काय तर आपल्यासारख्या समान सजीव प्राण्याला जन्म देणे त्याला रिप्रोडक्शन असे म्हणतात. लिव्हिंग बिंग्स अल्सो शो डेथ. लिव्हिंग बीइंग्स जे असतात ते मृत्यू पावतात. ऑल सच कॅरेक्टरिस्टिक्स आर नॉट सीन इन नॉन लिव्हिंग थिंग. आणि हे सगळे वैशिष्ट्य नॉन लिव्हिंग थिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीत. दिस मार्क्स द डिफरन्स बिटवीन लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग थिंग्स. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. व्हॉट हेल्प्स देम टू ब्रीथ. फिशला ब्रीथ करण्यासाठी काय मदत करतं? तसेच स्नेक, क्रेन, अर्थवर्म, मॅन, बॅनियन ट्री, कॅटरपिलर ते आपल्याला सांगायचे आहे. सो आन्सर्स राईट करूयात. फिश. फिश गिल्स थ्रू ब्रीथ करत असते. तसंच स्नेक लंग्स थ्रू, क्रेन लंग्स ॲडेड विथ एअर सॅक्स, अर्थवर्म स्किन, मॅन lungs, banyan tree, tiny pores on the leaves, caterpillar, spiracles. Question 3. Fill in the blanks with the proper words from the brackets. The process by which plants make their own food is called. प्लांट स्वतःचे अन्न स्वतः तयार करत असतात. मग त्या प्रोसेसला त्या प्रक्रियेला काय म्हणतात? त्या प्रक्रियेला म्हणतात फोटोसिंथेसिस. To inhale dash and to exhale dash is called respiration. To inhale oxygen, oxygen आतमध्ये घेणे, and to exhale कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणे याला काय म्हणतात? रेस्पिरेशन म्हणतात. The elimination of waste substances from the body is called. आपल्या बॉडीमधील वेस्ट सबस्टन्सेस बाहेर टाकण्याला काय म्हणतात? एक्सक्रीशन. द ॲबिलिटी टू रिस्पॉन्ड टू ॲन इव्हेंट इज कॉल्ड डॅश टू डॅश. आन्सर स्टिम्युली टू रिस्पॉन्सिव्हनेस. ऑन completing their lifespan, every living thing dash dies. आपला आपला जीवनकाळ संपला की प्रत्येक लिव्हिंग थिंगला मृत्यू हा येतच असतो. नेक्स्ट क्वेश्चन. राईट द युजेस ऑफ द फॉलोइंग ॲनिमल्स अँड प्लांट्स. ॲनिमल्स कोणते आहेत? हनीबी, शार्क्स, याक्स, शीप, अर्थवर्म्स, डॉग्स, बिवर्स, हॉर्सेस, माईस. आणि प्लांट्स जिंजर, मँगो, युकलिप्टिस, बाबुल, टीक, स्पिनॅच, ॲलोवेरा, टर्मरिक, होली बेसिल, करंजा, मोह, मलबेरी, ग्रेप वाईन. एक एक करून आधी आपण ॲनिमल्स आणि मग प्लांट्सचे युजेस पाहूयात. सो फर्स्ट ॲनिमल्समध्ये हनी ही बी कलेक्ट नेक्टर फ्रॉम द फ्लावर्स अँड कन्वर्ट इट इन टू हनी. हनी बी काय करत असते? फ्लावर्समधून नेक्टर गॅदर करते आणि त्याला हनीमध्ये कन्वर्ट करत असते. हनी इज स्टोर्ड इन अ बी हाईव्ह. बी वॅक्स अँड हनी आर द युजफुल प्रोडक्ट्स फॉर अस. Honey can be used in confectionery and as medicine. Honeybees help in pollination of the plants and thus are helpful for farmers and orchard owners. Orchard म्हणजे फळबागायतदार. मधाचा उपयोग औषधांत होतो. मधमाशीमुळे झाडांचे परागीभवन देखील होते. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि फळबागायतदारांना मधमाशी म्हणजेच हनीबी उपयुक्त आहे. नेक्स्ट आहे शार्क्स कशी युजफुल आहेत? शार्क लिव्हर ऑइल इज ऑब्टेन्ड फ्रॉम शार्क्स. शार्क लिव्हर ऑइल हे शार्कपासून मिळतं. Shark meat is also used as food. Shark fins are in great demand in foreign countries as it is considered as a delicacy. Skin of shark is used for making some items.
Shark meat is also used in cattle and poultry feed. शार्कच्या यकृतापासून शार्क लिव्हर ऑइल काढले जाते. शार्कचा अन्न म्हणून देखील वापर केला जातो. शार्कच्या स्किनपासून काही वस्तू बनवल्या जातात. नेक्स्ट आहे Yaks. Yaks are mainly used as a beast of burden and a means of transport in hilly and snow-capped regions. In Nepal and Tibet, yaks are used for ploughing the fields. Yak meat is consumed in some remote areas. Yak milk and the cheese known as Churpi as well as yak butter are widely used in Tibet. Yak dung is used as fuel. नेपाळ आणि तिबेटमध्ये याकचा वापर शेत नांगरण्यासाठी होतो. वाहतुकीसाठी देखील याकचा उपयोग होतो. काही दुर्गम ठिकाणी याकचे मांस सुद्धा खाल्ले जाते आणि याकचं डंग म्हणजे जे शेण असतं ते सुद्धा फ्युएल बनवण्यासाठी, इंधन बनवण्यासाठी वापर केला जातो त्याचा. नेक्स्ट आहे शेप. शेप प्रोव्हाइड्स अस विथ वूल. शीप आपल्याला वूल देते. ॲट सम प्लेसेस शीप मीट इज युज्ड ॲज फूड. काही काही जागांवर शीपचं मांस खाल्लं जातं फूड म्हणून. शीप मिल्क इज युज्ड बाय द शेफर्ड कम्युनिटी. जी शेफर्ड कम्युनिटी आहे ते शीपचं मिल्कसुद्धा वापरतात. फ्रॉम द एक्सक्रीटा ऑर पेलेट्स ऑफ शीप अ गुड क्वालिटी फर्टिलायझर इज ऑप्टेड. शीपच्या एक्सक्रीटापासून किंवा पेलेट्सपासून एक चांगल्या प्रतीचं फर्टिलायझर मिळवलं जातं. सिन्स शीप हॅव द हॅबिट ऑफ ग्रेझिंग. शीपला चरण्याची सवय असते त्यामुळे दे आर युज्ड फॉर क्लिअरिंग द व्हेजिटेशन. नेक्स्ट पाहूयात अर्थवर्म्स. Earthworms wriggle through the soil. They help in decomposition of dead and decaying remains of animals and plants. They loosen the soil. With the help of earthworms, vermicomposting of the degradable wastes is also done. Due to earthworms, soil becomes fertile. Therefore, they are considered as friends of farmers. अर्थवर्म म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहित आहे गांडूळ. गांडुळांमुळे शेतातील माती भुसभुशीत होते. गांडुळांच्या सहाय्याने कचऱ्यापासून गांडूळ खत देखील बनवले जाते. गांडुळांना शेतकऱ्याचा मित्र म्हटले जाते. नेक्स्ट आहे डॉग. Dog is a loyal and faithful animal and considered as the best friend of man. Dog guards the house and properties of his owner. Sniffer dogs are trained to track narcotics and explosives. Due to this, they are in the team of police and army. Dogs play with children and entertain them. Dogs are also used for medical research. डॉग हा फेथफुल ॲनिमल आहे. तो माणसाचा मित्र आहे. डॉग त्याच्या ओनरचे म्हणजेच त्याच्या मालकाच्या घराचे व त्याच्या प्रॉपर्टीचे रक्षण करतो. ट्रेन डॉग जे असतात ते बॉम्ब तसेच अंमली पदार्थांचा शोध घेऊ शकतात. त्यामुळेच त्यांना पोलीस आणि आर्मीमध्ये घेतले जाते. डॉग्स मुलांबरोबर खेळतात आणि त्यांचे मनोरंजन करतात. मेडिकल रिसर्चमध्ये सुद्धा डॉग्सचा वापर केला जातो. बिवाल्व्स म्हणजे शिंपले. बिवाल्व इज द सॉफ्ट बॉडीड ॲनिमल इनसाइड द टू शेल्स. दोन शेल्सच्या मध्ये सॉफ्ट बॉडी असलेला हा ॲनिमल आहे. दीज शेल्स आर मेड अप ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. आणि हे जे शेल्स आहेत ते कॅल्शियम कार्बोनेटने बनलेले असतात. दीज शेल्स हॅव मल्टिपल युजेस. यांचा खूप उपयोग आहे. डेकोरेटिव्ह आर्टिकल्स आर मेड फ्रॉम दिस. द क्रश्ड शेल्स आर ऑल्सो यूज्ड इन बिल्डिंग मटेरियल. In medicinal preparations, the shells are used. The soft animal inside the shell is considered as delicacy. Pearls are cultured inside the shell of bivalve called pearl oyster. शिंपल्यांपासून हस्तकलेने शोभेच्या वस्तू तयार करतात. डेकोरेटिव्ह थिंग्स तयार केल्या जातात. औषध उद्योगातही या बिवाल्व्सचा फार वापर होतो. काही प्रकारचे मोती या बिवाल्व्समध्ये तयार होतात. नेक्स्ट आहे हॉर्स. हॉर्स इज यूज्ड ॲज मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट सिन्स ओल्डन डेज. दे अल्सो ड्रॉ कार्ट्स अँड कॅरेजेस. इन आर्मी अँड पोलीस फोर्स टू हॉर्सेस आर यूज्ड. रेसिंग ऑफ हॉर्सेस इज अल्सो स्पोर्ट. माईस.
Mice are more harmful than being useful. माईस हा आपल्याला उपयोगी पडण्यापेक्षा तो आपल्याला हानिकारकच आहे. दे डिस्ट्रॉय द फूड अँड अल्सो कॉज ट्रान्समिशन ऑफ डिझीजेस लाईक plague. However, they are used in biology labs as the experimental animals. आता प्लांट्सचे युजेस पाहूयात. Ginger. Ginger is used in various dishes. It is also used as a popular medicine. Ginger extract is a remedy for all kinds of aches and pains. Dried ginger powder is of great medicinal value. As a home remedy, ginger and sunth are safely used against headache, nausea, acidity. जिंजर म्हणजे आलं आणि सुंठ म्हणजे आल्याला वाळवून त्याची जी पावडर तयार केली जाते त्याला सुंठ असे म्हणतात. Mango is considered as the king of fruit. Mangoes ripen during summer season. Ripe म्हणजे पिकणे. They contain very high level of vitamin A and fructose sugar. Various products are prepared from mangoes such as mango juice, pulp, ice cream, squash, pickles, etc. नेक्स्ट आहे इक्लेप्टिस. इक्लेप्टिस म्हणजे निलगिरी. द ऑइल ऑप्टेन फ्रॉम leaves of the tree have medicinal value. Even the dried leaves are of some uses. द इक्लिप्टिस ऑइल इज अ रेमेडी फॉर कोल्ड अँड फीवर. जेव्हा आपल्याला सर्दी आणि ताप होत असतं तेव्हा आपण युकलिप्टिस ऑइलचा यूज करतो ॲज अ होम रेमेडी म्हणून. इट वार्ड्स ऑफ द फाऊल स्मेल. दुर्गंधी घालवण्यासाठी आपण युकलिप्टिस ऑइलचा यूज करतो. युकलिप्टिस ऑइलचा स्मेल खूपच छान असतो. द बार्क ऑफ द युकलिप्टिस ट्री इज ऑल्सो युज्ड. इट्स स्टेम इज युज्ड फॉर मेकिंग पेपर. युकलिप्टिस ट्रीचं जे स्टेम असतं त्या स्टेमपासून पेपर बनवला जातो. नेक्स्ट आहे बाबूल. द लिव्स अँड लेग्युम्स म्हणजे शेंगा ऑफ द बाबूल ट्री आर युज्ड ॲज कॅटल फीड. जनावरांचं खाद्य म्हणून या झाडाची पाने आणि शेंगांचा वापर केला जातो. द डेलिकेट ट्विग्स ऑफ दिस ट्री आर युज्ड फॉर क्लिनिंग टीथ. ज्या डेलिकेट म्हणजे कवळ्या काटक्या आहेत त्याचा दात घासण्यासाठी वापर केला जातो. ड्यू टू थॉर्नी नेचर द ब्रांचेस ऑफ बाबूल आर युज्ड फॉर मेकिंग कंपाऊंड्स अँड एनक्लोजर्स. थॉर्नी नेचर असल्यामुळे ह्या बाबळाच्या ब्रांचेसचा काय म्हणून वापर केला जातो तर कंपाऊंड्स बांधण्यासाठी वापर केला जातो. द गम ओझिंग आउट फ्रॉम द बार्क्स ऑफ द ट्री इज इन ग्रेट डिमांड. गम म्हणजे काय तर चिक किंवा डिंक म्हणता येईल. या झाडाच्या बार्क खोडापासून जे डिंक येत असतं ते खूप डिमांडमध्ये आहे. त्याची खूप मागणी आहे. द वूड ऑफ बाबुल इज व्हेरी टफ. खूप टफ आहे याचं लाकूड. अँड हेन्स युज्ड इन शिप बिल्डिंग आणि त्यामुळे शिप बांधणीसाठी याचा वापर केला जातो. नेक्स्ट आहे टीक. टीक वूड इज यूज फॉर मेकिंग फर्निचर. टीक इज देअर फॉर इन ग्रेट डिमांड. वूड from teak is used in house building for making doors and windows. To supply this demand, the Indian Forest Department cultivates teak trees on a large scale. Spinach. Spinach is a very popular green leafy vegetable. It contains many vitamins and minerals and is rich in iron. खूप सारे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत पालकमध्ये आणि आयर्न पण खूप आहे पालकाच्या भाजीमध्ये. कन्झ्युमिंग स्पिनॅच रेग्युलरली कीप्स अस इन गुड हेल्थ. स्पिनॅच इज सेड टू enhance health of heart and it also boosts the memory. It is also a good remedy to relieve constipation. Next आहे aloe vera. Aloe vera is a medicinal plant. The sap and juice of aloe vera is very effective against different skin infections, cuts, ब्रुइसेस म्हणजे ज्या जखमा आहेत किंवा कट बसतात किंवा स्किन इन्फेक्शन होते त्यासाठी ॲलोवेरा खूप हेल्पफुल आहे. बर्न्स अँड वुंड्स. कन्झ्युमिंग ॲलोवेरा ज्यूस रेग्युलरली गिव्स रिलीफ इन डायजेस्टिव्ह कंप्लेंट्स. आपल्याला ज्या जखमा होतात किंवा आपलं भाजतं तर त्याच्यावर सुद्धा ॲलोवेरा ज्यूस इफेक्टिव्ह आहे.
डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली व्यवस्थित व्हावी यासाठी रेग्युलरली ॲलोवेराचा ज्यूस घेतलेला चांगला असतो. ॲलोवेरा इज ऑल्सो यूज्ड इन ट्रीटमेंट ऑफ डायबेट्स अँड कॅन्सर. डायबिटीज आणि कॅन्सर ज्यांना झालेला आहे त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये ॲलोवेराचा यूज केला जातो. द जेल ऑफ ॲलोवेरा इज यूज्ड इन कॉस्मेटिक प्रोडक्ट्स. Turmeric. Turmeric is regularly used in daily cooking. It has many medicinal properties. Turmeric is effective in wound healing as it has antiseptic properties. It is used in cosmetics. Cough and cold can be effectively cured by consuming milk with turmeric powder in it. नेक्स्ट आहे होली बेसिल म्हणजेच तुळस. होली बेसिल इज अ मेडिसिनल हर्ब. In the Hindu religion, holy basil is considered to be very auspicious. Juice obtained from leaves of basil plant cures many diseases. Basil plant keeps the insects away. In olden days, every courtyard used to have a basil plant. The dried stems of basil yield beads which are used by saints. आपल्या घरात सुद्धा आपण तुळशीची माळ असते, प्रत्येकाकडे असते. आपल्या घरामध्ये जे आजी-आजोबा असतात ते माळ जप करत असतात. देवाचं नामस्मरण करत असतात. तेव्हा जी माळ यूज केलेली असते ती तुळशी माळ असते. काही जण वेगळ्या प्रकारच्याही माळी यूज करत असतात, पण बऱ्याच जणांच्या घरामध्ये तुळशीची माळ ही असणारच. इन आयुर्वेदा मेनी मेडिसिन्स are prepared from basil. In Thailand, basil is used in cooking for a particular flavor. Next आहे currants. From the tree, fruits, leaves, roots, bark, seeds, and twigs of currants, oil is extracted. Ayurvedic medicines, which are effective on a variety of diseases, are obtained from currants tree and seeds of currants. Currants is also used for the manufacture of biodiesel. Currants is also used as fuel wood. करंजाच्या वृक्षापासून तेल तयार करतात. करंजाच्या झाडाची फळे, पाने, मुळे, खोडाची साल, बिया, डहाळ्या आणि बियांपासून बनवलेले तेल या सर्वांपासून निरनिराळी औषधे तयार करण्यात येतात. बायोडिझेलची निर्मिती देखील करंजापासून करण्यात येते. Moha. The trees of moha are seen in the forested areas. From the seeds of flowers of moha tree, medicines and other extracts are obtained. The oil from moha tree is effective in headache, skin infections, and rheumatism. In Gadchiroli district of Maharashtra, jam is prepared from the flowers of moha tree. Rheumatism म्हणजे संधिवात. मोहाची फुले आणि बिया यांच्यापासून औषधे व इतर द्रव्ये तयार करण्यात येतात. मोहाच्या तेलाचा वापर डोकेदुखी, हेडेक म्हणजे डोकेदुखी, त्वचाविकार आणि संधिवात या विकारांवर केला जातो. नेक्स्ट आहे mulberry. The mulberry tree is of special importance for the occupation of sericulture. Silkworm feeds on mulberry leaves during its development. Then it converts itself into a cocoon. From the cocoon, silk is obtained. Therefore, for every sericulture unit, cultivation of mulberry trees is considered to be an important task. The fruits of mulberry are eaten fresh or in dried form. Wine from mulberry fruits is extracted. नेक्स्ट आहे ग्रेप वाईन म्हणजेच द्राक्ष. द पॉप्युलर ग्रेप्स आर द फ्रुट्स ऑफ ग्रेप वाईन. ग्रेप्स आर eaten फ्रेश ऑर आर ड्राईड टू मेक रेझन्स फ्रॉम देम. आपण मनुके खातो त्यालाच रेझन्स असे म्हणतात. मेडिसिन्स आर ऑल्सो मॅन्युफॅक्चर्ड फ्रॉम ग्रेप्स. वाईन इज प्रिपेअर्ड फ्रॉम ग्रेप्स. द सीडलेस ग्रेप्स फ्रॉम महाराष्ट्र आर एक्सपोर्टेड. लेट्स सी नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट आर द पेक्युलरिटीज ऑफ द मुवमेंट्स ऑफ दीज लिव्हिंग थिंग्स. पेक्युलरिटीज म्हणजेच वैशिष्ट्य. इथे खाली काही लिव्हिंग थिंग्स मेन्शन केलेले आहेत. त्यांच्या हालचालींची वैशिष्ट्य कोणती आहेत ते आपल्याला सांगायचे आहे. फर्स्ट आहे स्नेक्स. स्नेक्स डू नॉट हॅव लेग्स. They creep on the ground by contraction and relaxation of their body muscles. They move from one place to another. सापाला पाय नसल्याने तो सरपटत सरकतो. शरीराच्या स्नायूंचे आकुंचन
आणि प्रसरण करीत तो एका जागेवरून दुसऱ्या जागी जात असतो. कॉन्ट्रॅक्शन म्हणजे आकुंचन आणि रिलॅक्सेशन म्हणजे प्रसरण. नेक्स्ट आहे टॉर्टॉइज. टॉर्टॉइज हॅव claws on their limbs. They too creep on the ground with a very slow speed. They cannot move fast as their shell is very bulky and heavy, which makes their movement clumsy and slow. टॉर्टॉइज म्हणजे कासव. कासवाचे दोन प्रकार आहेत, एक जमिनीवर राहणारे आणि दुसरे पाण्यात राहणारे. बोजड शरीरामुळे आणि वजनदार कवचामुळे कासव अत्यंत संथ गतीने म्हणजे फारच हळूहळू चालत असते. नेक्स्ट आहे कांगारू. द टू पॉवरफुल हाइंड limbs and a supportive tall makes kangaroo jump from one place to another. It can move faster due to his jumping habit. Hind limbs म्हणजे मागचे पाय. कांगारूचे मागचे दोन पाय फारच ताकदवान असतात. त्यामुळे कांगारू पायांच्या सहाय्याने उड्या मारत चालतात. नेक्स्ट आहे ईगल्स. ईगल्स कॅन फ्लाय हाय इन द स्काय. द विंग्स ऑफ ईगल्स आर स्ट्रॉंग अँड पॉवरफुल. Chameleons. All the four limbs of chameleon are comparatively shorter and weak. Their body is bulky. Chameleonचे चारही पाय हे छोटे असतात आणि वीक असतात. त्यांची बॉडी ही बल्की असते. Therefore they creep with their four legs. त्यामुळे त्यांचे जे चार पाय आहेत त्याच्या मदतीने ते क्रीप करतात म्हणजे सरपटतात. And the movement is also supported by their tail and claws. आणि जी सरपटण्याची मुवमेंट आहे ती टेल आणि क्रॉसच्या मदतीने होत असते. नेक्स्ट आहे फ्रॉग्स. फ्रॉग्स आर सीन इन द विसिनिटी ऑफ वॉटर. विसिनिटी म्हणजे परिसर. पाण्याच्या परिसरामध्ये फ्रॉग्स दिसतात. वेन इन वॉटर दे स्विम विथ द हेल्प ऑफ हाइंड लिम्स. पाण्यामध्ये जेव्हा ते असतात तेव्हा मागच्या पायाने ते स्विम करत असतात. देअर इज ऑल्सो अ वेब मेम्ब्रेन बिटवीन द डिजिट्स ऑफ द लिम्स. त्यांच्या मागच्या पायाच्या बोटांमध्ये पडदे असतात. व्हेन ऑन लँड दे जम्प विथ द हेल्प ऑफ टू हाइंड लिम्स. जेव्हा ते लँडवर असतात, जमिनीवर असतात, तेव्हा ते त्यांच्या मागच्या दोन पायांच्या मदतीने जम्प करत असतात. दीज आर मस्क्युलर अँड पॉवरफुल. त्यांचे मागचे पाय हे पॉवरफुल असतात. द फ्रंट टू फोर लिम्स हेल्प इन बॅलन्सिंग ड्युरिंग मुवमेंट्स. पुढचे जे पाय असतात ते बॅलन्स करण्यासाठी त्यांना मदत करत असतात. नेक्स्ट आहे डॉल्फिन्स. डॉल्फिन is an inhabitant of seas. It can efficiently swim with the help of flippers and streamlined body. Since it is a mammal, it cannot breathe in water and thus for every inhalation and exhalation, it rises to the surface of water. It looks like as if it is trying to jump out. One can easily notice a jumping dolphin when the sea is calm. Next is rattlesnakes. Rattlesnake glides at a great speed through the sand. Its movements are popularly known as slide winkage. The snake moves on its sides when it is gliding further. Next, ants. Ant, being an insect, has six legs. It can walk fast on these six legs. Grasshoppers. Grasshoppers fly in the sky with the help of two pairs of wings. Moreover, there have three pairs of walking legs, out of which the third and last pair is very strong. The first two pairs of legs helps in balancing the body while the strong third pair helps to jump. Grasshopper can even jump a distance of 1 meter due to its modified and strong legs. ग्रासहॉपर म्हणजे नाकतोडा. नाकतोडा पंखांच्या सहाय्याने उडतो. नाकतोड्याला एकूण 6 पाय व 4 पंख असतात. त्यांपैकी मागच्या पायांमुळे तो 1 मीटरभर लांब उडी मारू शकतो. Earthworms. Earthworms have cuticle over the body. There are small structures called setae. With the help of setae, cuticle, and muscles, earthworms can wriggle through the soil. Next is gulmohar. Gulmohar is a large tree. It cannot change its place throughout the day. Its leaflets are spread out in horizontal fashion, but at the sunset they drop down and close towards the stimulus of sunlight. The leaflets show the responsiveness. Next is sweet potato, creeper. Creeper needs
Support. Since the stem is very delicate, it tries to find some support and then goes on spreading. If there is no support, the sweet potato creeper is seen spreading on the ground. As soon as there is any support, it tries to bend towards it. Next question is, write in detail about how the plants and animals found in your surroundings prove useful and or harmful. Answer. There are many plants and animals in our surroundings. Some of them are useful to us, therefore, we domesticate and take care of such animals. Some of them are harmful. We try to regulate their population by keeping control. Similarly, the useful plants are cultivated and taken care of, but the harmful plants are eradicated from our vicinity. जे युजफुल प्लांट्स असतात त्यांची काळजी घेतली जाते, त्यांना कल्टिवेट केलं जातं. पण जे हार्मफुल प्लांट्स असतात त्यांना मुळासकट उपटून टाकले जातं, जे आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आलेले असतात त्यांना. वी रिमूव्ह द पार्थेनियम अँड वीड्स फ्रॉम द गार्डन. Useful animals. For farming and transport, we need oxen, horse, yak, camel. For milk, we keep cows and buffaloes. We obtain meat from fowl and goats. Pets such as dog and cats are all useful animals. Harmful animals. Mosquitoes, flies, fleas, lice, and similar such insects spread the diseases. Some insects spread skin infection. Rat and mice destroy our food. Poisonous animals like snakes and scorpions can kill a person. Wild animals like leopards can kill our pets, domestic animals, or even human beings if they enter the human settlements. Elephants and monkeys from nearby forest areas can cause damage to crops and fruits trees. Useful plants. The food which we consume daily is obtained from plants. Rice, dal, chapati, bread, fruits, and vegetables all are obtained from plants. Agriculture and horticulture are entirely dependent on plants. Harmful plants. Pods of nettle, colocasia leaves cause itching. Plants like oleander and lantana have very strong repelling odor. The Datura plant is poisonous. Some weeds destroy farmlands. Some algae show uncontrolled growth in the water bodies and may destroy it completely. भात, वरण, चपाती, भाजी, भाकरी हे सगळं आपल्याला कशापासून मिळते? तर प्लांट्सपासून मिळते. प्लांट्स खूपच युजफुल आहेत आपल्यासाठी. त्याचप्रमाणे काही हार्मफुल प्लांट्ससुद्धा आहेत, की ज्यामुळे आपल्याला इचिंग होते. इचिंग म्हणजे आपल्याला खाजवतात. तर काही प्लांट्स असे आहेत, की जे खूपच स्ट्राँग ओडर, खूपच विचित्र असा वास सोडतात. धोत्र्यासारखे प्लांट्स असे आहेत, की ते खूपच पॉइझनस आहेत. काही वीड्स असे आहेत, की ज्या शेतामध्ये उगवल्या, की शेतामधलं जे मूळ पीक आहे, ते ग्रो होतच नाही. त्या पिकाची पूर्ण नासाडी होऊन जाते. ॲल्गी म्हणजे शेवाळ. शेवाळ तसेच काही जलपर्णी पाण्यामध्ये ग्रो झाल्या, की संपूर्ण पाणी दूषित होऊन जाते. So, that's all for today. We will meet again in our next video. Till then, keep learning, keep enjoying. Bye bye.